सावंतवाडी तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं चौकुळ हे गाव केवळ निसर्ग सौंदर्यासाठीच नव्हे तर तिथल्या अनोख्या सामाजिक शिस्तीसाठीही ओळखलं जातं। जमिनीचे वाद असोत वा सीमांचे, इथं लोक कोर्टात जाण्याऐवजी श्रीदेव रवळनाथ आणि श्रीदेव पावणाई यांच्या मंदिरात जाऊन शपथ घेतात। देवाच्या साक्षीनं मिटवले जाणारे हे वाद गावची शांतता टिकवून ठेवतात। गावातील प्रत्येक निर्णय हा देवाच्या कौलानं घेतला जातो। तो निर्णय लोकांचा नसून देवाचा आदेश मानला गेल्यामुळे तिथं वादाला वावच उरत नाही। आधुनिक धावपळीपासून दूर असलेल्या गावातील लोकांच्या स्वभावात निसर्गा इतकाच साधेपणा आणि संयम आहे। निसर्गाच्या सानिध्यात माणसाचा अहंकार गळून पडतो, हे ज्या गावच्या शांततेचं खरं नैसर्गिक तंत्र आहे। माणसाचा अहंकार विरघळवण्याची ताकद सह्याद्रीच्या या रांगांमध्ये आहे। तिथं स्पर्धात्मक धावपळ कमी आहे आणि एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती अधिक आहे। म्हणूनच या गावाला शांततेचं बेट म्हटलं जातं। चौकुळ हे गाव आपल्याला शिकवतं की तंत्रज्ञान आणि आधुनिकतेच्या जगातही जर माणसानं आपली निसर्गाशी नाळ आणि श्रद्धेचा पाया घट्ट ठेवला तर आयुष्य किती शांत आणि समाधानी असू शकतं। चौकुळ या गावाबाबत मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा।